Savat sponsored by B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall. Co-sponsored by पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. Supported by सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. V Decor, innovating lifestyle. श्री बालाजी हार्डवेअर गॅलरी, CMM Arena Mercedes and चौगुले इंडस्ट्री लिमिटेड. Bringing happiness in every celebration. B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. सगळ्यांक येवकार गणेश चतुर्थीचो सण म्हटल्यार गोंयकारां खातीर सगळ्यान व्हडलो सण. गोंयान गणेश चतुर्थी व्हडल्या दबाज्यान आमी सगळे साजरे करता. तशेंच गणेश चतुर्थीचो हो सण महाराष्ट्रांत तशेंच कर्नाटकांत व्हडल्या उमेदीन तो साजरो जाता. आमी सद्या आसा बेळगांव हांगा आनी हांगासरले जे सार्वजनीक गणेश मुर्ती आसा तांचें दर्शन आमी तुमच्या मुखार घेवन येयल्या. हांगासर खुबशे जे गणेश मुर्ती आसा ज्यांचे पूजन हांगासर 100 वर्सां वयर हांगासर ते गणेश मुर्तीचें पूजन करता. त्या गणेश मुर्तींची आमी तशी म्हायती तशें दर्शन आमी तुमच्या मुखार घेवन येता. नमस्कार, माझं नाव सूरज करंडे, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ श्री शुक्रवारपेठ, टिळकवाडी, बेळगाव. इथे आज आपल्याला भेट द्यायला प्रुडंट मीडिया यांनी इथं आपल्याला भेट दिली आहे. आपल्या गणपतीला सार्वजनिक गणपतीला 23 वर्ष पूर्ण झालेत. हे 24व्यांदा पदार्पण केलं आहे. मी या 24व्या वर्षात पदार्पण केलं आहे. यावर्षी गणपतीचं थीम कसं आहे? यावर्षी गणपतीचं थीम असं आहे की पृथ्वीवरती थांबलेल्या पोजमध्ये गणपती आहे. जे ब्रह्मांड आहे ते सादर केलेलं आहे खालती पृथ्वी, आणि बाजूला सरस्वती आहे एक साईडला आणि एक साईडला वीणा आहे. नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. आज इथे दरवर्षीप्रमाणे छत्रपती शिवाजी कॉलनी युवक संघटना सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ प्रत्येक वर्षी वेगवेगळे आम्ही उपक्रम घडवत असतो इथे, आणि त्या ह्याच्यातून माध्यमातून मंडळाच्या सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी व ज्येष्ठ मंडळांनी कार्यकर्ते मिळून ही जी गणपती मूर्ती रेखाटलेली आहे ती आहे स्त्री नारीवरती स्त्रियांवरील अत्याचार रोखण्यासाठी गणपती प्रकट होऊन स्वसंरक्षणासाठी त्यांच्या हातात तलवार देत आहे. आणि हा थीम आहे आमच्या गणपती मंडळाचा, दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. आणि स्त्रियांनी धाडसी होण्याचा हा धाडसी होऊन त्याच्यावर प्रतिकार करण्यासाठी हे दाखवण्यात येणार आहे. आणि दरवर्षी आमचं वेगवेगळे आम्ही गणपती उत्सव जे मूर्ती दाखवतो, चांगल्या मूर्ती असतात आमच्या. परत इथे आम्ही दरवर्षी उपक्रमही घडवतो. गरीब मुलांना वह्या पुस्तके युनिफॉर्म देतो गरीब मुलांना, शालेय विद्यार्थ्यांना. परत गेली 22 वर्ष न चुकता महाप्रसाद आमच्या मंडळाचा आहे. इथं न चुकता महाप्रसाद बनवतो आम्ही, करतो. जवळपास 3,500 ते 4,000 लोक जेवण करून जातात. प्लस गरीब मुलांना आपण भरपूर काही मदत करतो. कोविड काळातसुद्धा आमच्या मंडळाने भरपूर अशी मदत केली आहे लोकांना.
पाणी 2019मध्ये इथं पाणी आलं होतं, त्यावेळी पण भरपूर लोकांनी मदत केली आहे. मंडळाचे कार्यकर्ते रक्तदानातसुद्धा भरपूर आमच्यात रक्तदान करतात आणि प्रत्येक वर्षी वेगळं काहीतरी दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. नमस्कार. सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ रिस्टोकीज रोड कोणाळा गल्ली बेळगाव. आज आमच्या या गणेशोत्सवाला 71 वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि आज आमची मूर्ती जवळपास 11 फुटाची मूर्ती आहे आणि ही मूर्तिकार MG पाटील मुदगा यांनी बनवलेली आहे. तर तसेच एक बैठक आहे, बैठक रूपामध्ये आमची मूर्ती आहे जी उंदीर आहे. उंदराने एक वरती कोच धरलेला आहे. कोचवरती आपले गणपती बाप्पा हात ठेवून विचार करत बसलेले आहेत. हा आमचा थीम आहे. सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ अनंत शयन गल्ली टिळक चौक बेळगाव. आमच्या गणेशोत्सव मंडळाला 102 वर्ष झालेले आहेत. परत ही मूर्ती विक्रम पाटील यांनी केलेली आहे, जे पाटील अनुगोळमध्ये. आमच्या मंडळाची स्थापना 1921 साली आम्ही केलेली आहे. 100 वर्षापासून आम्ही असंच उल्हासाने हे गणपती उत्सव इथं बेळगाव टिळक चौकात साजरा करीत आहोत. सर्व समाज, सर्व जातीचे लोक या आमच्या मंडळात आहेत आणि यावर्षी आम्ही लालबागचा राजा असा हा देखावा मूर्ती बनवलेला आहे. आणि वर्षाप्रमाणे आम्ही गणहोम महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं. परत स्पर्धा घेतल्या जातात, रांगोळी स्पर्धा, गायन स्पर्धा, नृत्य स्पर्धा, फॅन्सी ड्रेस, या असे विशेष मुलांसाठी आम्ही कार्यक्रम आयोजित करतो. त्यांना बक्षीस वितरण देखील करतो. त्याशिवाय विशेष म्हणजे ह्यावर्षी आम्ही आमची जी मूर्ती आहे, लहान मूर्ती, त्याच्या मागे जी प्रभाळ आहे ती मुद्दाम आम्ही बाहेरून बनवून घेतलेली आहे. ती विशेष आहे म्हणजे ती पितळेत बनवलेलं आहे आणि त्यात कारीगर पण खूप छान काम केलेलं आहे. ते एक आमचं विशेष यावर्षी. आणखीन एक विशेष गोष्ट म्हणजे स्वातंत्र्याच्या आधी बाळ गंगाधर टिळक हे जेव्हा बेळगावला आले होते त्यांनी या ठिकाणीच ह्या स्टेजवरती भाषण दिलं होतं, म्हणून ह्या एरियाचं नाव टिळक चौक असं ठेवलं गेलेलं आहे. त्याशिवाय जी बेळगावची लक्ष्मी जी आहे त्याची जत्रा, ती यात्रा ती इथंच भरायची आणि लक्ष्मीचं पूजन इकडंच व्हायचं, हे ह्या एरियाचं वैशिष्ट्य. नमस्कार, मी अमित किल्लेकर, मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव झेंडा चौक, बाळ गंगाधर टिळक मार्ग
ह्यांचा मी अध्यक्ष आहे आणि ह्या मंडळाला आज ह्या वर्षी 118 वर्ष झाली. 1905 साली बाळ गंगाधर टिळक स्वतः येऊन इथे हे स्थापन केलेलं मंडळ आहे. हे म्हणजे कर्नाटकमधलं सगळ्यात पहिलं मंडळ आहे हे स्थापन हे झालेलं. आणि आम्ही गेले बरेच वर्ष सगळे आम्ही सोशल ॲक्टिव्हिटीज वगैरे सगळे करत असतो. आता हे श्रेष्ठ स्पर्धेसाठी आम्ही बॉडी बिल्डिंग स्पर्धा ठेवतो आहे. यावर्षी गोव्याचे कॉम्पिटिटर्ससुद्धा इकडे येऊन ते कॉम्पिटिशनमध्ये स्पर्धामध्ये भाग घेणार आहेत. इंटरस्टेट आम्ही असं हे कॉम्पिटिशन हे केलेलं आहे. हे करून ठेवून 24ला ह्या संडेला आम्ही ते ऑर्गनाईज करणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही करेला स्पर्धासुद्धा प्रत्येक वर्षी भरवतो. करेला स्पर्धा असतात. परत सोशल ॲक्टिव्हिटीजप्रमाणे आम्ही लहान मुलांचे डान्स कॉम्पिटिशन्स ठेवतो. ते लास्टचे 5 दिवस सोशल म्हणून आम्ही टोटल कितीही भावुक विना त्या सगळ्यांना चहा आणि बिस्किटचा आम्ही उपक्रम ठेवतो. दॅट इज हे म्हणजे प्रसाद म्हणून आम्ही सगळ्यांना ते फ्री देत असतो. आणि यावर्षी स्पेशल म्हणजे काय, आपला हा गणपती म्हणजे आकर्षक एकदम 1 नंबरचा गणपती ऑल इंडियामध्ये कुठेही असला मूर्ती झालेली नाही आहे. आपण इटाली या कंपनीचे जे इम्पोर्टेड टाईल्स आणि स्टील रिंग आणि बरेच असे थोडे मोतीचे वगैरे असं करून हा कॉस्ट्यूम करून आम्ही घातलेला आहे. हे युनिक एकदम म्हणजे अजूनपर्यंत कोणी केलेलं नाही आहे. आजच्या तारखेला हा एक म्हणजे टॉप मोस्ट एकदम म्हणजे डिझाईन केलेला तो गणपती आहे. मी बेळगाव रविवारपेठ व्यापारी संघाच्या वतीनं गणपती उत्सव साजरा करत आहोत. गेली 117 वर्ष आम्ही कार्यक्रम साजरा केले आहे. 1906मध्ये जो स्थापना झालेला आहे त्याच्यानंतर आजपर्यंत अखंड कोविड धरून अखंडपर्यंत आम्ही गणपती उत्सव साजरा केलेला आहे. दरवर्षी विविध कार्यक्रम आम्ही करतो. संध्याकाळचा इडली प्रसाद करतो आहे. दर एक दिवस महाप्रसाद ठेवतो आहे सकाळी 12 ते 3 वाजेपर्यंत. ह्या दिवशी मंगळवारी महाप्रसाद असल्यामुळं आम्ही सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी असतो. 117 वर्षे ह्या वर्षी 117 वर्ष बेळगावात दुसरा गणपती हा पूजन करण्यात आलेला आहे. Bringing happiness in every celebration. B.S. Channabasappa and Sons. The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. 132 वर्षाची दैदिप्यमान गौरवशाली सोनेरी परंपरा. अनुभवी व कुशल कारागिरापासून घडवलेले दागिने घालून खरोखरच सजली सुवर्ण नारी. लखलखत्या आभूषणाचा सोनेरी संगम पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. साडी असो व ड्रेस मटेरियल सर्व पॅटर्नच्या व्हरायटी आता एकाच छताखाली. सुरत, बनारसी, साऊथ, इलकल, बेंगलोर, जयपूर. साडी, ड्रेस मटेरियल आणि टेक्सटाईल 4 दालनांचं प्रशस्त शोरूम. अतूट विश्वास आणि ग्राहकांच्या पसंतीची 1985 पासूनची दैदिप्यमान परंपरा. कापड दुकानदार, घरगुती व्यावसायिकांना होलसेल दरात खरेदीची संधी. सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. कॉन्टॅक्ट 9341114777 आणि 9980241155. We Decor, innovating lifestyle. A specialist in exclusive range of wallpapers, curtains and furnishings, slipcraft mattresses and many more. We Decor, Ram Lincoln Road, Sherry Gully Corner, Belgavi. Wishing everyone Happy Ganesh Chaturthi. घरातले इंटेरियर बदलपाचे आसा? बेळगावाच्या प्रसिद्ध बालाजी हार्डवेरान मुजरत भेटियात. गोंयकारां खातीर स्पेशल डिस्काउंट. संपर्क करात 9448036853 आणि 8197941732.
Mangal Murti value for money offer started at CMM Arena from 25th August to 29th September. To make this Ganesha festival more interesting for its shoppers, up to 40% off on furniture and appliances with a free gift on appliances. Full home pack starting from 39,999. Combi offer package deals and exchanges available with finance. Visit showroom and experience it yourself. CMM Arena, Mercedes. बेळगावमधील राजगुरू योग मंडळ टिंगिनखेडा गल्ली बेळगाव 1966 साली स्थापना झालेली आहे गणपतीची. आता जवळजवळ 58-60 वर्ष होत आले. ही बैठक मूर्ती आहे आणि पाठीमागून नरसिंह अवतार करलेला आहे आणि मूर्ती 18 फूट उंचीची मूर्ती आहे.
मदन गोपाळा ओ बाळू आरती मदन गोपाळा ओ वाळू आरती मदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ओ वाळू आरती मदन गोपाळा ओ वाळू आरती मदन गोपाळा आरती मदन गोपाळा ओ बाळू आरती मदन गोपाळा ओ वाळू आरती मदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा आरती मदन गोपाळा ओ वाळू आरती मदन गोपाळा ओ वाळू आरती मदन गोपाळा चरण कमल जाते अति सुकुमार चरण कमल जाते अति सुकुमार ध्वजवज्रांकुश प्रीदाते तोड ध्वजवज्रांकुश प्रीदाते तोडर ओ वाळू आरती मदन गोपाळा ओ वाळू आरती मदन गोपाळा नाभि कमली जाते ब्रह्मयाते स्थान नाभि कमल जाते ब्रह्मयाते स्थान हृदयी पदक शोभे श्रीवत्सलाचन हृदयी पदक शोभे श्रीवत्सलाचन ओ वाळू आरती मदन गोपाळा ओ वाळू आरती मदन गोपाळा जय जय सिया राम रघुनंदना राघवा मन मोहना जय जय सिया राम रघुनंदना राघवा मन मोहना जय जय सिया राम रघुनंदना राघवा नमस्ते, माझं नाव पंकज देसूरकर, सार्वजनिक श्री गणपती उत्सव मंडळ तानाजी गल्ली बेळगाव. ही आमची जी मूर्ती आहे ती विष्णू अवतारी मूर्ती आहे आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही अशा प्रकारची आकर्षक मूर्ती इथं बसवण्यात आलेली आहे. प्रत्येक वर्षी गेले 70 वर्षे आमचा मंडळ असे काही उपक्रम करतो. देखावे असतात, मूर्तीमध्ये देखावे असतात, परत डेकोरेशनमध्ये सुद्धा आम्ही बरेचसे देखावे सादर केलेले आहेत बेळगावमध्ये. त्यामुळे प्रसिद्धी भरपूर आहे आमच्या गल्लीची आणि ही प्रथा जी आहे आमच्या वडिलोपार्जित आजोबापासून सगळे जण ह्या मंडळासाठी काम केलेत आणि तीच पिढी आम्ही पण आता काम करत आहे आणि दरवर्षी तुम्हाला अशाच प्रकारचे इथे देखावे बघायला मिळतील यापुढेही.
चवत was sponsored by BS Channabasappa and Sons, The Textile Mall. Co-sponsored by पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. Supported by सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. वी डेकोर, इनोवेटिंग लाइफस्टाइल. श्री बालाजी हार्डवेअर गॅलरी, CMM Arena, Mercedes. and Chaugule Industry Limited. Bringing happiness in every celebration. BS Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. 132 वर्षाची दैदिप्यमान गौरवशाली सोनेरी परंपरा. अनुभवी व कुशल कारागिरापासून घडवलेले दागिने घालून खरोखरच सजली सुवर्ण नारी. लखलखत्या आभूषणाचा सोनेरी संगम, पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. बाबा खय हांव इतल्या म्हयन्यांनी घरा आयला आनी तूं जाणा गो शाण्या तुझ्याच खातीर सुटी काडिल्ली पूण आतां अजिबात काय वेळ ना म्हाका. मा बाप अरे राव राव हे घे व्यवस्थित खा. एकटोच खा. होय वखद घे. टायमर घे विसरशी घेता ना जाल्यार मोबायलाचेर टायमर लाय पळया. सायबिणी करता. राव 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 आता कितें हे घे. आता ही कित्याक? आज निमणी तारीख. व्हडली लायन आसतली बिल्डिंगेचे भायर पावतली. अरे कितलो वेळ वतान उबो रावतलो तूं. अरे राव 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 हे घे. हे कित्याक? अरे कितलो वेळ उबो रावतलो बस मदी मदी. अरे आता हांगा कित्याक बसलो तू. चल बेगीन लायन केदी व्हडली जातली. अरे ही सगळी सर्कस कित्याक? तुका खबर ना? अगो लायटी बिल भरपाची आज निमणी तारीख. दवर ते सकल बिल दी. जाले अशें कशें? गोय सरकाराची करामत. एका मिनिटान आसा थंयच्यान जायती बिलां भरात. गोवा ऑनलायन सायटीर वचप आनी कंज्युमर डिटेल्स घालप. मागीर UPI, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, नेट बँकिंग जाय त्या पद्दतीन पेमेंट करप. फक्त जाय ते इंटरनेट. ते तर आमच्याकडे आसाच. तुझो पप्पा दिसभर फेसबुक, व्हॉट्सॲप, युट्यूब हातूंतच आसता. म्हणल्यार आमी दोगांय. तशें जाल्यार सोमते हे उदकाचे बिल हांगा हाडटे हांव भरता. आता फक्त लायटीचे आणि उदकाचेच बिल न्हय तर बर्थ सर्टिफिकेट, मॅरेज सर्टिफिकेट, रेसिडेंस सर्टिफिकेट आणि हेर जायत्यो गोष्टी घरा बसल्या बसल्या goaonline.gov.in ह्या सायटीचेर आता सरकारी कचेरींत फावटी मारपाची गरज ना. आता इनलाईन नाही, आता सगळ्या ऑनलाईन. दरेक गोंयकाराचो आधार डॉक्टर प्रमोद सावंताचें गोंय सरकार.